Note that here vector A vector 2A bar minus 3A bar vector 5A bar 5A bar. Note that vector A bar, 2A bar and 5A bar same sense of direction. यांची डायरेक्शन कशी आहे? सारखी आहे. 2A bar is defined the scalar multiple of vector A. Also 5A bar is defined scalar multiple of vector A. Now minus 3A bar is also scalar multiplied by vector A, but its direction is opposite to vector A. Opposite to vector A. आता थोड्या वेळासाठी आपण ह्या 5A बारला वेक्टर B असं नाव देऊ आणि ह्या मायनस 3A बारला वेक्टर C असं नाव देऊ. आता पहा वेक्टर C रिप्रेझेंट, आता वेक्टर B कसं रिप्रेझेंट झालेलं आहे? वेक्टर B रिप्रेझेंट ॲज अ स्केलार मल्टिपल of vector A, scalar multiple of vector A, and vector C represent as scalar multiplying by vector A, scalar multiplying by vector A. Now magnitude of vector B, magnitude of vector B is defined the magnitude of 5A bar, that is defined 5 into magnitude of vector A, 5 into magnitude of vector A. Similarly, yes, magnitude of C is defined magnitude of minus 3A bar. Yes, magnitude of minus 3A bar is plus 3 into magnitude of A bar, magnitude of A bar. Note that is defined. Note that here in the figure A bar, C bar and B bar are collinear vectors. We know the definition of collinear vectors. Vectors represent in the same line or parallel line, then that vectors are called collinear vector. So here A, C, B or A bar, 2A bar, minus 3A bar or 5A bar are collinear vectors. हे तिन्ही वेक्टर कसे आहेत? एकमेकाला पॅरलल आहे. ठीक आहे, तिन्ही वेक्टर पॅरलल आहेत काय, आणि A बार आणि 2A बार काय कोलिनियर वेक्टर आहेत. म्हणून ह्या A, B, C ला आपण काय कोलिनियर वेक्टर म्हणू शकतो. आणि B कसं रिप्रेझेंट झालेलं आहे? स्केलार मल्टिपल ऑफ A रिप्रेझेंट झालेलं आहे. C कसं रिप्रेझेंट झालेलं आहे? स्केलार मल्टिपल ऑफ A रिप्रेझेंट झालेलं आहे. यावरनं आपल्याला काय कंडिशन ऑफ कोलिनियरिटी डिफाईन होते. म्हणजेच बघा, जर वेक्टर हे जर कोलिनियर असतील, दोन वेक्टरचा आपण विचार केला, A आणि C चा विचार केला, A आणि ही C हे जर कोलिनियर वेक्टर असतील तर त्या दोन वेक्टरपैकी वेक्टर C हा काय रिप्रेझेंट झालेला आहे? स्केलार मल्टिपल ऑफ A रिप्रेझेंट झालेला आहे. A आणि B हे कोलिनियर आहेत आणि B काय रिप्रेझेंट झालेलं आहे? इथं पहा, स्केलार मल्टिपल ऑफ A रिप्रेझेंट झालेला आहे. म्हणून इथे स्केलार मल्टिप्लिकेशन ऑफ वेक्टर रिप्रेझेंट ॲज कोलिनियर वेक्टर्स. स्केलार मल्टिप्लिकेशन ऑफ वेक्टर गिवन वेक्टर and scalar multiplication of vector, they are collinear vectors. इथं म्हणू शकतो आपण A, C हे कसे आहेत? कोलिनियर वेक्टर आहेत. A आणि B हे कसे आहेत? कोलिनियर वेक्टर्स आहेत. नोट दॅट.
सी बी हे सुद्धा कसे आहेत, कोलिनियर वेक्टर आहेत. सी बी हे सुद्धा कसं आहे, कोलिनियर वेक्टर. सी आणि बी. आता पहा, -3a bar इज इक्वल टू सी, वेक्टर सी. दॅट इम्प्लाइज वेक्टर a bar इज इक्वल टू -1/3 c bar. -1/3 c bar. Now define vector b is 5 into -1/3 a bar. 5 into -5 into -1/3 c bar. That define -5/3 c bar. Here b and c are also collinear vectors. Note that b represent the vector scalar multiplication of vector c. Vector b represent scalar multiplication of vector c. येतं लक्षात. हे वेक्टर ए बी सी हे कसे आहेत, कोलिनियर वेक्टर आहेत. दोन वेक्टर जर कोलिनियर असतील तर त्या दोन वेक्टरपैकी एक वेक्टर हा काय असेल, स्केलार मल्टिप्लिकेशन ऑफ ऑदर असेल. आणि जर दिलेल्या दोन वेक्टरपैकी यावरनं आपण याच्या कॉन्व्हर्सनं सुद्धा स्टेटमेंट रिप्रेझेंट करू शकतो, डिफाईन करू शकतो. जर दोन वेक्टरपैकी एक वेक्टर हा जर स्केलार मल्टिप्लिकेशन ऑफ ऑदर असेल तर ते दोन वेक्टर हे कसे असतील, कोलिनियर असतील. ते दोन वेक्टर कसे असतील, कोलिनियर असतील. लिहू शकतो आपण, इफ ए अँड बी आर कोलिनियर, then one of the vector represent the scalar multiple of other, किंवा vector b represent the scalar multiple of b represent the scalar n multiplying vector a. ओके. ए आणि बी हे जर कोलिनियर वेक्टर असतील तर वेक्टर एकतर ए वेक्टर ए हा काय स्केलार मल्टिपल ऑफ बी असेल, किंवा वेक्टर बी हा काय स्केलार मल्टिपल ऑफ ए असेल. नोट दॅट. तसंच पहा याचा कॉन्व्हर्स, इफ वेक्टर ए रिप्रेझेंट स्केलार मल्टिपल ऑफ वेक्टर बी, then vectors a and b are collinear vectors. Collinear vectors. येतं का लक्षात?